फुगिरी पण जाऊ नको मला शहाणपण कानाचं जाऊ नको मला शहाणपण। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल YP01 वर। तर आजचा व्हिडिओ पाहून आपण कॅपकट ॲपमध्ये एडिट करणार आहे तर फुल ट्रेंडिंग सॉन्गवर। तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवे आला असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आपल्या यूट्यूब चॅनलला, कारण सध्या आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओजला खूप सपोर्टची गरज आहे तुमच्या, कारण आपलं यूट्यूब चॅनल खूप सध्या डाऊनला गेलं आहे। तर पहिल्यासारखे व्ह्यूजसुद्धा आपल्या व्हिडिओला येत नाहीत, तर तुम्ही आपल्या व्हिडिओला नक्की शेअर सबस्क्राईब लाईक करा। आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओचे फ्री मटेरियल हवे असेल अगदी फ्री, तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता। आणि तुम्हाला एडिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊन किंवा मला इंस्टाग्रामवर फॉलो करून तिला मेसेज करू शकता। तर चला आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियलला सुरू करूया आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका। तर चला।